Hello friends, I'm Dr. Hemant Pednekar and I was principal at Sangli, Palghar and Vikramgarh, and for last 40 years I'm in the field of education. Geography is my favorite subject and preparation of teaching aids is my passion and hobby. So friends, we are dealing with a uh, geography paper or practicals, MAMSC Part 1, paper number 106. Now, in this paper, we have covered first topic. Now we are switching over to the next topic, and that is related to the different types of data. हा आपण आता जो दुसरा पेपरचा भाग घेणार आहोत, त्याच्यामध्ये आपण आकडेवारीचे वेगवेगळे स्वरूप कसं आहे, म्हणजे भूगोलातली आकडेवारी. आता भूगोलाचा संबंध हा प्रदेशाशी असतो, त्यामुळे प्रादेशिक आकडेवारी आणि इतर प्रकारची आकडेवारी आणि त्याचं वर्गीकरण कशा प्रकारे केलं जातं, तर ते आपण ह्या स्लाइडमध्ये बघणार आहोत, या टॉपिकमध्ये बघणार आहोत. आणि हा खूपच इंटरेस्टिंग आणि सोपा टॉपिक आहे. तर आपण त्याची सुरुवात करूया. तर आपण पुढे जाऊया. आपण आपल्या टॉपिक सुरुवात. So nature and application of spatial data. Now the word spatial means related to space. So we have different sources, that is primary and secondary. स्पॅशियल हा शब्दाचा अर्थ आहे प्रादेशिक किंवा स्पेस म्हणजे जागा. तर भूगोलाचा संबंध हा जागेशी होतो. जिओ म्हणजे अर्थ, ग्राफी म्हणजे डिस्क्रिप्शन. तर त्या ह्याच्यासाठी माहिती आपण जी गोळा करतो, तर ती माहिती ही प्राथमिक स्वरूपाची माहिती आणि द्वितीयक स्वरूपाची माहिती असते. आणि त्या ह्याच्यातल्या माहितीचं आधी आपण स्वरूप समजून घेऊया. नंतर त्याच्यावर प्रोसेसिंग कसं केलं ते आपल्याला बघता येईल. So basically, there are two type of data. One is primary. See, in the education field also we have primary education and then the secondary education. Secondary education cannot come prior to primary education. In the similar manner, when data is raw data is collected in the field, it is called as a primary data. And when it is processed in different forms or it is printed in book, it is called as a secondary data. प्राथमिक आणि द्वितीयक माहितीमध्ये फरक लक्षात घ्या, की आपण म्हणतो विद्यार्थी प्राथमिक शाळेत आहे, मग तो माध्यमिक शाळेत किंवा सेकंडरीमध्ये जातो. पण सेकंडरी असं कधीच होऊ शकत नाही, की आधी तो सेकंडरीमध्ये आहे नंतर तो प्रायमरी. म्हणजे सेकंडरीमध्ये जायला आधी प्रायमरीला गेलंच पाहिजे. तसं जेव्हा माहिती ही भौगोलिक क्षेत्रातनं किंवा वेगवेगळ्या स्रोतातनं आपण जमवतो, एकत्र करतो आणि नंतर त्या माहितीवर आपण त्याचं वर्गीकरण करतो किंवा त्याच्यावर प्रक्रिया करतो आणि वेगळ्या स्वरूपात आपण ते आणतो. तर ह्याला आपण सेकंडरी डेटा म्हणतो. आता उदाहरणार्थ फिमेल लिटरसी रेट. आता फिमेल लिटरसी रेट हा जो काढलेला आहे, ही सेकंडरी इन्फॉर्मेशन देतो. पण ज्यावेळी आपण घराघरात जाऊन प्रत्येक घरातल्या स्त्रिया ह्या किती शिकलेल्या आहेत, ह्याची जी माहिती आपण गोळा केली, त्याला आपण प्राथमिक माहिती असं म्हणू. आणि नंतर त्या माहितीच्या आधारे कुठल्या इयत्तेपर्यंत त्या स्त्रिया शिकलेल्या आहेत, त्या ग्रॅज्युएट झालेल्या किती आहेत, त्याची टक्केवारी आपण जे काढू, त्याला आपण सेकंडरी. So this is one example about say primary and secondary. So when we collect data from the household about say so we want to find out female literacy rate. Now female literacy rate is a secondary type of data, but how we can find out that? So for that we will have to go to villages or in urban areas from one house to other, and then we will collect the information about the females in the house and their education level. Now, this data which is collected from house to house about the education of females, that is termed as the primary data. And when it is processed, we compile that data together and then we find out percentage that out of the say 80 females, so many females, say 20 females are illiterate. Then we will find out percentage of that. So that becomes the secondary data. So let us move to the in detail about that. आपल्याला ह्याच्यात पुढे जाऊया. म्हणजे एवढंच लक्षात ठेवायचं की प्राथमिक माहिती म्हणजे क्षेत्रात फिरून जमा केलेली माहिती आणि सेकंडरी डेटा किंवा द्वितीयक माहिती
म्हणजे प्राथमिक माहितीवर प्रक्रिया करून आपण जेव्हा वेगळ्या प्रकारची माहिती तयार करतो आणि जी जास्त उपयुक्त असते, तर त्याला आपण द्वितीयक प्रकारची माहिती असं म्हणतो. म्हणजे दुसरं एक उदाहरण सुचलं म्हणून सांगतो. आपण ब्रेड खातो. तर ब्रेड कशापासून बनतो? तर गव्हापासून बनतो. मग गहू आपण खाऊ शकत नाही. पण गहू जेव्हा शेतात पिकवला जातो, त्याच्यावर काही प्रक्रिया केली जाते, दळला जातो, त्याचं ब्रेड तयार होतो. नंतर तो आपल्याला ब्रेड जास्त उपयुक्त आहे. तसा प्रायमरी डेटा जो आहे, त्याच्यापेक्षा आपण ज्यावेळी त्याचं प्रोसेसिंग होतं, त्याच्यात आपल्याला हव्या त्या प्रकारच्या गटामध्ये त्याचं वर्गीकरण होतं किंवा त्याच्यावर दुसरी प्रक्रिया होते. आपण वेगवेगळी सांख्यिकीय तंत्र वापरतो. त्यावेळी ती द्वितीयक माहिती आपल्याला जास्त उपयुक्त ठरू शकते. So, next thing. So, as I told you that there are primary data is the raw data which is collected in the field. So it is the original data. That is why it is called as a primary data. And then you have to this is required in many fields. So actually the job of surveyor or the who collects the data, and that is very important, and it is his skill that helps him to get more primary data. नाही, प्राथमिक माहिती गोळा करण्याचं हे पण एक कौशल्य आहे. तर आपण ते नंतर प्रश्नावलीच्या ह्याच्यात बघणार आहोत. पण ह्याची हे सगळीकडे गरज ह्याची लागते आणि ते कसं गोळा करायचं प्राथमिक माहिती, कुठले वेगवेगळे स्रोत आहेत ते आपण ह्याच्यात पुढच्या स्लाइडमध्ये. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात ॲनी फ्रँक, डायरी ऑफ ॲनी फ्रँक हे पुस्तक नंतर प्रकाशित झालं तिच्या डायरीच्या आधारे. आणि त्या डायरीमध्ये त्यावेळेच्या दुसऱ्या महायुद्धाच्या काळातली जर्मनीतली जी स्थिती होती, की कशा प्रकारे त्या पूर्ण परिस्थिती होती, त्याचं खूप सखोल वर्णन त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे इतिहासाचा अभ्यास करताना अशा डायरीचा खूप चांगला वापर होऊ शकतो. तसंच ईमेल आहेत किंवा इतर काही हत्यारं आहेत किंवा दुसरे काही बिल्डिंग्स वगैरे जुन्या, तर ह्यांचं आर्किटेक्चरल स्टाईल किंवा दुसऱ्या ज्या अनेक गोष्टी अशा आहेत की त्या आपल्याला त्या चित्रातनं किंवा त्याच्या फोटोग्राफवरनं आपल्याला कळू शकतात. तर ही सगळी जी माहिती आहे, जी अनप्रोसेस्ड आहे, तर त्याला आपण प्राथमिक माहिती असं म्हणतो. आणि त्याच्या आधारे आपल्याला द्वितीयक माहिती किंवा सेकंडरी डेटा हा प्रोसेस करता येतो, डेव्हलप करता येतो. In secondary data, as we know, it is the processed data, which is the printed one. So once we get the primary data, then when it is published, it is called as a secondary data. So we have these different encyclopedias, guidebooks, and different publications, government publications, etc., which are considered as more authentic. So they are the part of secondary data. द्वितीयक माहिती म्हणजे प्राथमिक माहिती एकत्र करून छापली जेव्हा जाते. It is said that when any information is printed, it immediately it becomes outdated. म्हणजे कोणती माहिती छापली गेल्यानंतर ती कालबाह्य होते. कारण लगेच समजा आपण लोकसंख्या भारताची छापली एवढी आहे. तर ती छापून ते पुस्तक बाहेर येईपर्यंत भारताची लोकसंख्या अजून थोडी वाढलेली असेल. म्हणून असं म्हटलं जातं की छापलेली माहिती ही कालबाह्य झालेली असते. आणि म्हणून कुठलंही संशोधन करताना आपल्याला द्वितीयक माहिती जी आहे, छापलेली माहिती, त्याच्याबरोबर आपल्याला प्राथमिक माहिती गोळा करायला लागते. सो प्रायमरी अँड सेकंडरी डेटा दे गो हँड इन हँड टुगेदर बिकॉज we get secondary data readily available, but secondary data is not fresh, or it is rather it has become outdated, and hence the secondary data gives us the rough idea. But along with that, when we try to get the information about the real situation at that time, when we go into the field and we collect the primary data, so we combine primary data with the secondary data, and then our research can become more fruitful. या आपल्याला हा प्राथमिक माहिती क्षेत्रातून जमा केलेली आणि द्वितीयक माहितीच्या आधारे आपल्याला कच्चा आराखडा ठरवता येतो किंवा एखाद्या गावाची लोकसंख्या किती होती किंवा त्याच्यात आपल्याला साधारण अंदाज येतो फॅसिलिटी. पण त्यावेळी प्राथमिक माहितीद्वारे आपण जर प्रत्यक्ष त्या गावात जाऊन पाहणी केली आणि त्याच्यामध्ये काय वाढ झालेली आहे किंवा कशी परिस्थिती बदलली आहे हे आपण अभ्यासलं तर आपलं संशोधन हे जास्त चांगलं अर्थपूर्ण होऊ शकतं. त्यामुळे प्राथमिक आणि द्वितीय असं दोन्ही प्रकारच्या माहितीचं भूगोलाच्या अभ्यासात खूप गरज असते. आपण आता पुढच्या माहितीकडे
So these are the different examples of secondary data. So you have published articles, and then you have books, dictionaries, encyclopedias, biographies, dissertations, newspapers, then criticism, literature, magazines. Then these are statistical synopsis, official document publications of government, and these are considered as more authentic. So all these are the part of the secondary sources. मी द्वितीयक माहिती म्हणजे छापलेली माहिती, मग ते स्थानिक स्वराज्य संस्था किंवा केंद्र राज्य सरकारचे त्यांचे जे अहवाल असतात तर ते छापले जातात, पुस्तकं असतात किंवा डिक्शनरी असतात, विश्वकोश असतात, आत्मचरित्र असतात, त्यांचे डेझर्टेशन आहेत, काही संशोधन अहवाल असतात, वर्तमानपत्र असतात, एखाद्या ह्याच्यावर साहित्यावर केलेली टीका असते किंवा मासिक, जर्नल, पिरियडिकल, पाक्षिक वगैरे आणि सांख्यिकीय माहिती वेगवेगळ्या गव्हर्नमेंट ऑफिसर्सची ऑफिसेस मधली असते. आणि हे जे महत्वाचे आहेत की सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशन आणि नॅशनल सॅम्पल सर्वे ऑर्गनायझेशन, तर ह्यांची माहिती ही ऑथेंटिक मानली जाते आणि ह्या सगळ्या माहितीचा उपयोग नियोजनामध्ये होऊ शकतो. So this is about just the detailed information about the books and other published sources. पुस्तकं किंवा इतर जे आहेत त्यांच्याबद्दलची थोडी जास्त माहिती आहे. म्हणजे त्याचा आपल्याला नियोजनात किंवा अभ्यासात जास्त उपयोग होऊ शकतो. आपण पुढे जाऊया. हे समजून घ्यायला खूप सोपं आहे, कारण ह्याच्यामध्ये इथे फक्त दिलेलं आहे आणि मला वाटतं बेसिक तुम्हाला समजल्यावर आपल्याला जास्त कठीण टॉपिक जे आहेत त्याला आपण जास्त डिटेलमध्ये घेऊया. So this is very easy to understand, and I hope just by reading it you will be able to understand it. So the unpublished personal sources, then journals, newspapers, and these become very useful. Even the website, blogs. Now, whether the blogs are reliable or not, that we'll have to decide, and hence we should have supporting material to check the authenticity of the information given in the blog. ब्लॉगवर लोक वेगवेगळ्या प्रकारची माहिती आपली मतं मांडतात. त्यानंतर वेबसाईट असतात, त्याच्यावर वेगवेगळ्या आहेत. तर गव्हर्नमेंट वेबसाईट असतात तर त्या जास्त ऑथेंटिक मानल्या जातात आणि इतर काही वेबसाईट आपल्याला वापरण्यासाठी पैसे द्यायला लागतात. तर ही सगळी माहिती आपल्याला मिळू शकते. Then you have also diaries, then government records, podcast, say it's like radio stations, private radio stations, and these are becoming popular. रेडिओ मिर्ची वगैरे सारखे रेडिओ स्टेशन्स आहेत तर ती खूप लोकांना पॉप्युलर होतात. या वेगवेगळ्या प्रकारची माहिती त्यापासूनही मिळू शकते किंवा शासकीय अहवाल असतात, डायरीज असतात, त्याच्यातनं आपण प्रकाशित झालेल्या ह्याच्या तर ते आपल्याला माहिती घेता येते. त्याच्यानंतर आता हे आपल्याला नाऊ वी हॅव कम टू द नेक्स्ट टॉपिक between the type of data. So whatever information we are getting, it can be of two basic type. One is qualitative and other is quantitative. Qualitative is related to quality. For example, say good or bad, or say different colors, the red, green, etc. These are the description of the quality. But quantitative means number. That is, height is 5 feet, height is 7 feet. When we express any information in the form of number, it is called as a quantitative. And when we describe the information in the form of words, it is called as a qualitative information. So spatial means related to space, related to that particular region. That is, and so aspatial. Aspatial means which is not spatial, which is not directly related to the space or the region, that is called as a spatial information. So we have data, and what is data and what is information, that we will try to see. ह्याच्यामध्ये आपण काय म्हणतो, एक गुणात्मक, क्वालिटेटिव्ह म्हणजे गुणात्मक माहिती आणि संख्यात्मक माहिती, आणि स्पॅशियल म्हणजे रिलेटेड टू स्पेस, जागेसंबंधी. ए स्पॅशियलचा अर्थ म्हणजे जागेच्याशी संबंधित नाही अशी माहिती, म्हणजे जी जनरल असू शकते तशा ह्याच्या प्रकारची माहिती. आता क्वालिटेटिव्ह मध्ये काय, तर गुणात्मक माहिती म्हणजे आपण चांगलं वाईट म्हणतो किंवा वेगवेगळे रंग,
हिरवा रंग, लाल रंग वगैरे, म्हणजे शब्दांमध्ये जी माहिती वर्णन करून सांगितली जाते ते साधारण गुणात्मक ह्याच्यात येते. आणि संख्यांमध्ये जी माहिती दिली जाते, समजा उंची 5 फूट आहे, 7 फूट आहे, तर पावसाचं प्रमाण 100 सेंटीमीटर आहे, तर ही जी माहिती त्याला आपण सांख्यिकीय म्हणजे संख्यात्मक माहिती असं म्हणतो. आता हे जो डेटा आहे तर तो त्याच्यामध्ये एनी फिगर और एनी क्वांटिटी ऑब्जेक्ट, तर ती जी माहिती आहे त्याला आपण डेटा म्हणतो. इट इज ट्रान्सफॉर्म इंटू इन्फॉर्मेशन, म्हणजे त्याचं रूपांतर माहितीमध्ये होते. म्हणजे जी आकडेवारी असते ती नुसती आकडेवारी आहे, त्याचं माहितीमध्ये रूपांतर झालं तर ते इट बिकम्स मिनिंगफुल, दॅट इज इट बिकम्स मोर युजफुल. ते जास्त अर्थपूर्ण होतं, त्याचा आपण वापर करू. आपण ह्याच्याबद्दल डिटेल बघणार आहोत. So what is data? Data is collection of raw unorganized facts and details like text, observation, figures, symbols, and description of the things, etc. In other words, data does not carry any specific purpose and has no significance by itself. So data is just it is a raw data. It is a collected information. For example, information collected in the weather station about the rainfall every day. That information is collected by the scientists, and it is about say temperature of that particular day at different time periods, then rainfall amount, atmospheric pressure, and so on. So this is just the data. Or when the surveyor or with different persons go to the different households one to one, and they collect the information about the household or the persons who live in that house during the census operation. So that data is called as a raw data, and that is unprocessed data. So when we process that data, we will convert that data into information. म्हणजे डेटा ही जी माहिती आहे ती माहिती आपण काय बघितली की ती गुणात्मक असू शकते किंवा संख्यात्मक. जर ती शब्दात सांगितलेली असेल की तर त्यांना उदाहरणार्थ ह्या गावातले 60% लोक ख्रिश्चन आहेत, आणि 20% लोक हे हिंदू आहेत, 20% लोक मुस्लिम आहेत. आता ही जी माहिती आहे ह्याच्यामध्ये 20% 60% हे वापरलेले आहे, पण त्याच्याबरोबर ख्रिश्चन किंवा हे जास्त धर्मांचे आपण दिलेले आहे, किंवा ह्या गावामध्ये गणेशोत्सव साजरा केला जातो. आता ही झाली वर्णनात्मक माहिती, ह्याच्यात संख्या वापरलेली नाही. तर त्यामुळे जर एखाद्या माहितीमध्ये संख्या वापरली तर त्याला आपण संख्यात्मक माहिती म्हणतो. पण जर आपल्याला संख्या न वापरता नुसते शब्द वापरले तर गुणात्मक माहिती. तर ही जी माहिती आपण जमा केली जाते नुसती रॉ डेटा, म्हणजे आता उदाहरण बघितलं तर वेधशाळेमध्ये दर दिवशी किती तापमान आहे, किती वायुभार आहे, किंवा हवेचा किती आहे, आर्द्रता किती आहे, ह्याची माहिती नुसती नोंदवून ठेवली जाते. पण त्याचा वापर वेगळा केला जात नाही. त्याच्या साहाय्याने नकाशे तयार केले जातात. जेव्हा त्याच्या साहाय्याने नकाशे तयार होतो त्याला त्यावेळी एक अर्थपूर्ण असं रूप प्राप्त होतं. त्यावेळी त्याला आपण ती जी हे आहे आकडेवारी आहे तिचं माहितीमध्ये रूपांतर झालं असतं. म्हणजे डेटा हा जो संकल्पना आहे तो तसा विशेष एक नाहीये. जसं आपण म्हणतो घरात आपल्याला स्वयंपाक करताना वेगवेगळे पदार्थ असतात. म्हणजे गव्हाचं पीठ असतं, साखर असतं, चहा पावडर असते, दूध असतं, हे सगळे नुसते पदार्थ आहेत. पण त्या पदार्थांचा आपल्याला तसा उपयोग नाही जोपर्यंत त्या पदार्थांवर प्रक्रिया करून आपल्या पुढे येत नाही. म्हणजे चहा पावडर, साखर आणि दूध, पाणी यांचं सगळ्यांचं एकत्र मिश्रण करून आपल्याला चहा म्हणून जेव्हा समोर येतो तर त्यावेळी आपल्याला तो जास्त चांगला वाटतो. म्हणजे तसं आपला डेटा जो आहे त्याचा आपल्याला तसा उपयोग नाही. पण डेटा नसेल तर आपल्याला माहिती मिळू शकणार नाही. डेटावर प्रक्रिया करून नंतर मग आपल्याला माहिती किंवा इन्फॉर्मेशन मिळेल. So information is which is very useful to us. For example, in our kitchen we have tea powder, sugar, then milk, water, etc. So these individual items are of no use to us. Okay, we are more interested in tea. So tea is the combination or amalgamation of all these elements, and when we put it in the correct proportion,
we get a good type of tea. Like that, the data, raw data, numbers are of not much use, but when we process those numbers, we classify them, compile them, process them, and try to with a different statistical technique, and then we extract the information. As we have seen, female literacy rate. The female literacy rate or percentage of female educated, this is very important, which will help us to take decision or implement more the educational facilities in that region. But just information about the females, suppose there are 100 information about the 100 females about their education status. So we cannot concentrate our attention on 100 numbers. So that raw data is not much useful unless it is processed. When it is processed, it turns into information. So that is the difference between data and information. म्हणजे माहिती आकडेवारी आणि माहिती याच्यातली माहिती उपयोगी आहे, पण जर आकडेवारीच नसेल तर माहिती आपण घेऊ शकणार नाही, ते आपण बघूया पुढे. So here the comparison is given. Difference between data and data is unorganized and unrefined facts. So just raw information. Information comprises the process organized data and is presented in the meaningful context. Now you can present it in the form of number, or you can present it in the form of map, as we had done earlier, say choropleth map, etc. So then it becomes more useful, more interesting. Now data is individual unit that contains raw material which do not carry any specific meaning, like say temperature values or say humidity values. Just values are given, but those are meaningless unless we put them into some order. So information is group of data that collectively carries logical meaning. So when we find out the average of that or this thing, then it becomes more useful. हे आपल्याला इथे काय लक्षात येतं, ती आकडेवारी जी आहे ही अनऑर्गनाइज आहे किंवा ती ग्रुप केलेली नाही, त्याचा फारसा उपयोग नाही. पण ज्यावेळी ती त्याच्यावर प्रक्रिया केली जाते आणि त्याच्यातनं आपल्याला काहीतरी अर्थपूर्ण, जसं आपण बघितलं की फिमेल लिटरसी रेट, स्त्री साक्षरता दर आपण केला, तो जास्त उपयोगी आहे. पण फक्त 100 स्त्रियांची माहिती दिलेली आहे आणि त्याची साक्षरता आहे का नाही, किती आहे, एवढं जर दिलेलं आहे तर त्याच्यापासून आपल्याला अर्थबोध होत नाही आणि एवढे सगळे आकडे आपण लक्षात ठेवू शकत नाही. तसंच डेटा हे जे आहे की त्याच्यातलं प्रत्येक इंडिव्हिज्युअलला तसा अर्थ नाहीये, पण ज्यावेळी ते आपण प्रोसेस करतो, माहितीच्या स्वरूपात हे करतो इन्फॉर्मेशन, त्यावेळी त्याला एक लॉजिकल मिनिंग येतं आणि त्याचा जास्त येतं. Data does not depend on information, so it is independent, but information depends on data. म्हणजे हे जे आहे आकडेवारी गोळा आपण केलेले ती काय माहितीच्या वर आधारित नाही, माहिती नंतर येते. जसं आपण हे म्हणतो की आधी आपल्याला चहा पावडर आहे आणि त्याचा आपल्याला चहाशी काही संबंध नाही. तर तिथे आसाममध्ये चहाच्या बागा आहेत, तिथनं आपण चहा येतो, आपल्याला साखर येते, दूध येतं. हे सगळं त्यांचा चहाशी काही संबंध नाही, ते स्वतंत्रपणे येतात. पण ज्यावेळी आपण त्यांना एकत्र करतो त्यावेळी आपल्याला तो चहा तयार मिळतो. तसं इन्फॉर्मेशन जी आहे ती डेटावर अवलंबून असते, डेटा इन्फॉर्मेशनवर अवलंबून नसतो. इट इज मेजर इन वेबसाईट बाय, त्याच्यामध्ये आपण कॉम्प्युटरमध्ये वगैरे किती त्याची साईज काय आहे एवढं असं आपण करतो, पण इन्फॉर्मेशन इज मेजर्ड इन मिनिंगफुल युनिट्स, टाइम, क्वांटिटी एक्सेट्रा. म्हणजे त्या आकडेवारीला एक अर्थ प्राप्त करून द्यायचं काम हे इन्फॉर्मेशन करते आणि त्याच्यासाठी वेगवेगळी सांख्यिकीय तंत्र, स्टॅटिस्टिकल इन्फॉर्मेशन जी आहे ही आपल्याला वापरली जातात आणि त्याच्या साहाय्याने तो डेटा जो असतो मोठा बल्की असतो किंवा अनऑर्गनाइज असतो, तो कॉम्पॅक्ट होतो, सुटसुटीत होतो आणि त्यामुळे तो आपल्याला लक्षात ठेवायला खूप सोपा होतो. Raw data alone is insufficient for decision making. Suppose you have given information about the 100 females and their education status. How can you take decision unless you compile it together? You cannot concentrate your attention on 100 numbers. So when you process that and when you find out average of that, then that number gives you, say for example, in that particular village, 20% females are literate.
So that percentage indicates you how many females are literate, but at the same time, it gives you information about how many females are illiterate. So when we say that 20% are literate, that means 80% are illiterate. So we get that information also. And then we can take the decision, yes, because more number of females are illiterate, there is a urgent need for the educational facilities in this particular village. So ह्याच्यावरनं आपल्याला लक्षात येतं की नुसती आकडेवारी त्याच्यापासून ती अर्थपूर्ण नाहीये. किंवा आता 100 स्त्रियांची माहिती दिली, त्यांचं शैक्षणिक किती पर्यंत शिक्षण झालंय, तर आपण त्या एका वेळी 100 गोष्टींवर लक्ष नाही एकत्र करू शकत. पण जेव्हा आपण त्याची सरासरी काढली, टक्केवारी काढली, त्यावेळी आपल्याला लक्षात आलं की त्या 100 पैकी 20% स्त्रिया ह्या शिक्षित आहेत. आता 20% हा जो आकडा आहे तो शिक्षित स्त्रियांचा आहे. पण तो एक आकडा आपल्याला शिक्षित स्त्रियांचं प्रमाण दाखवतो 20%. त्याच्याबरोबर ती टक्केवारी आहे, म्हणजे 100तल्या 20 शिक्षित आहेत. म्हणजेच काय, 100तल्या 80 स्त्रिया ज्या आहेत, कारण 80 अधिक 20 बरोबर 100, या अशिक्षित आहेत. म्हणजे आपल्याला टक्केवारीचा आकडा हा शिक्षित स्त्रियांना बद्दलची माहिती देतो, त्याचप्रमाणे किती अशिक्षित आहेत त्यांची पण माहिती देतो. आणि मग त्या आकड्याच्या साहाय्याने आपल्या लक्षात येतं की ह्या गावामध्ये शैक्षणिक सुविधा उभारण्याची गरज आहे. आणि अशा प्रकारे इन्फॉर्मेशन जी आहे ही आपल्याला जास्त उपयुक्त ठरू शकते किंवा ठरते. तर एक्झाम्पल इज द स्टुडंट टेस्ट स्कोर. म्हणजे ह्याच्यामध्ये विद्यार्थ्याला मिळालेले मार्क जे आहेत, सगळ्या विषयाचे मार्क दिलेले आहेत किंवा सगळ्या मुलांचे मार्क दिलेत. पण नुसतं ते मार्क घेऊन आपल्याला काय करायचं? पण जेव्हा आपण ते मार्क कंपाईल करतो आणि त्याच्यापासून आपण ॲव्हरेज काढतो किंवा काहीतरी सरासरी, तर मग आपल्या लक्षात येतं की तो विद्यार्थी हा कुठल्या टप्प्याला आहे, म्हणजे तो हुशार आहे, ढ आहे का मध्यम आहे, हे आपल्याला कळतं. सो नंबर दॅट पर्टिक्युलर number of marks in per subject, that is a raw data, but when we process that data and then we convert it to percentage, then it becomes more useful. So this is what is in the numerical data. The numerical data is a quantitative. So if there is a numbers used in this data, then it is called as a numerical data. So quantitative data is of two types. One is discrete data, so where we can count the numbers. For example, say particular number of persons or number of buffaloes, etc. So that is called as a discrete data. While a continuous data means there can be n number of variation. Where, for example, rainfall 100 centimeter and 101 centimeter. Now between these two numbers, you can have 100.01, 100.02, 100.03, like that information about the rainfall, if it is measured accurate. So that type of data is called as a continuous data. आकडेवारीमध्ये आपल्याला सांख्यिकीय जी माहिती आहे, तर त्याला आपण क्वांटिटेटिव्ह डेटा म्हणतो, जे आकड्यांच्या स्वरूपात दाखवली जाते. आता ही आकडेवारीतील माहिती दोन प्रकारची असते. एक म्हणजे खंडित श्रेणी. आता खंडित त्याला डिस्क्रीट डेटा असतो. खंडित श्रेणीचा अर्थ असा की तिथे तुम्हाला ती संख्या पूर्णपणे मिळते. उदाहरणार्थ 25 मुलं. हा, आता आपण गमतीत म्हणतो आपण 150 आणा आहे. तर 150 आणा म्हणजे एक मुलगा आणि अर्धा मुलगा असं कधी नसतं ना. तर त्याच्यामध्ये आपण ते पूर्ण ह्याच्यातच आपण ते घेतो. तर त्याला आपण डिस्क्रीट डेटा म्हणतो. म्हणजे 5 म्हशी, तर त्या हा झाला ही खंडित श्रेणीतली माहिती. पण जेव्हा आपण पाऊस वगैरे असं मोजतो, आता ही शास्त्रीय उपकरणं इतकी अचूक झालेली आहेत की समजा 100 सेंटीमीटर पाऊस आणि 101 सेंटीमीटर पाऊस, तर ह्या दोघांमध्ये आपल्याला किती पावसाचं प्रमाण मिळू शकतं? उदाहरणार्थ 100.01, 100.02, 100.03 अशा प्रकारे आपण जर विचार केला तर अगणित आकडे आपल्याला त्या दोन ह्याच्यामध्ये मिळू शकतात, जर आपण पाऊस अचूकतेने मोजणार असू तर. तर म्हणून अशी माहिती जी आहे त्याला आपण अखंडित श्रेणी असं म्हणतो. पण आता पुढे जाऊया. So this is a classification of data. So it's sort of a slight repetition is there.
So one is qualitative data, it is about the information, and quantitative data, it is the numerical value which we have seen earlier. So qualitative, it is about the say favorite color, blue, height, tall, etc. Where numbers are not used, it is a qualitative. म्हणजे गुणात्मक माहिती म्हणजे निळा रंग किंवा उंची जास्त. तर आता ह्या ठिकाणी आपण कुठली संख्या वापरलेली नाही आणि त्यामुळे ही गुणात्मक माहिती आहे. आणि in quantitative data, you will find that the quantity is used. That quantitative data we can again subclassify into discrete and continuous. Where but here you have numeric how many, how much, and how often. So that is a quantitative data. सांख्यिकीय माहिती जी आहे तर ती आपल्याला संख्यांच्या स्वरूपात दाखवली म्हणजे त्याच्यामध्ये परत खंडित श्रेणी आणि अखंडित श्रेणी असा आपण विचार करू शकतो. पुढच्या ह्याच्यामध्ये बघूया. So spatial data and aspatial data. Space means not special. Special नाही, special is वेगळी. स्पेशल म्हणजे खास, हा आहे स्पॅशल. तर स्पॅशलचा अर्थ related to space, related to region. So when there is a number of people suffering from certain type of disease in different parts of the country, so this is area specific or region specific. So that is why it is called as a spatial data. आणि जागेशी संबंधित आहे. अमुक एक समजा कोरोनाने कुठल्या राज्यात किती लोकांना कोरोना झालाय, तर ही जेव्हा आपण माहिती काढतो त्यावेळी त्या प्रत्येक प्रदेशाशी संबंधित ती माहिती असते. तर त्याला आपण क्षेत्रीय माहिती किंवा स्पॅशल डेटा असं म्हणतो. Aspatial data means which is not related to space. For example, employment data for male, female. आता ही suppose this is for entire India or general information. It is not related to specific state. Then you have this as a aspatial data. Now this is very interesting topic. It is about the scale of measurement of data. It's very interesting, but provided that you pay attention and you remove fear from your mind. तुमच्या मनातली भीती काढून टाकली तर हा अतिशय सोपा आणि एकदम छान टॉपिक आहे आणि खूप इंटरेस्टिंग पण आहे. तर ह्याचं जे म्हणजे आपल्या नेहमीच्या वापरातल्याच गोष्टी आहेत, फक्त त्यांना नावं वेगवेगळी दिली आहेत. तर हे 4 प्रकारचे स्केल आहेत. सो these are 4 types of scale. One is nominal, ordinal, interval, and ratio. And there is a certain order in that. That is, the first is nominal, then we come to the ordinal, then we come to the interval, and then we come to the ratio. Okay. So actually, the first one, second one satisfies the all conditions of the first one. The third one satisfies the all conditions of first and second, and the fourth one satisfies conditions of all three. So the last one is the best one. But let us try to understand each one of them. हे जे आपण नेहमीच्या वापरातले जे आपण वापरतो सगळ्या गोष्टी, आता उदाहरणार्थ स्त्री पुरुष हा हे आपण किती वेळा वापरतो, मग पण ते स्त्री पुरुष असं ज्यावेळी आपण म्हणतो तर त्यावेळी त्याचा अर्थ नॉमिनल स्केल असा होतो. तर अशा प्रकारे हे खूप इंटरेस्टिंग आहे. तर आपण बघत जाऊया आणि ह्याचं कुठलंही टेन्शन न घेता तुम्ही लक्षात घेतलं हे खूप छान इंटरेस्टिंग आहे आणि त्याच्यातून आपल्याला पुढे जाता येईल. Hello friends. So the first type of scale is nominal scale. Say the name is nominal, that is you simply name that particular thing. So N stands for name. How to remember this scale? N is N for name. For example, male or female or rural or urban. So that is, there are no numbers involved. We are just categorizing into different, one settlement can be rural or it can be urban. Or similarly, food items can be veg or non-veg. So all these are the examples of the nominal scale. Then different colors, green, red, yellow, then living, non-living, biotic, abiotic, plants, animal, fish, etc. And normally in geography, we use point symbol, line symbol, or area symbol. So point symbol, these are the different examples. Say airport. Now this is a point symbol for airport. Now as the picture is of aeroplane, even an illiterate person is able to understand that there is something related to that is aeroplane, airport, then town, mine,
and capital. Okay, so these are the line symbols. So blue color line indicates it is a river, red color it is a road, then boundary, pipeline. Similarly, green color is forest, and a blue color, sky blue color is water. So this is a very simple basic scale, starting point of the scale. And how to remember that? A nominal. So N stands for name. So just naming different items into different categories. हे पहिलं जे आहे नॉमिनल स्केल, तर ते लक्षात कसं ठेवायचं? नॉमिनल एन म्हणजे नाव, आता नेम. आता हे जे नाव आहे म्हणजे आपण तिथे कुठल्याही संख्या वापरत नाही, साधं वर्गीकरण आहे. आता माणसांचं वर्गीकरण केलं जातं की मेल फिमेल, पुरुष स्त्री, किंवा ग्रामीण नागरिक, व्हेज नॉन व्हेज पदार्थांचं. त्यानंतर वेगवेगळे रंग, ग्रीन कलर, लिव्हिंग नॉन लिव्हिंग, जिवंत किंवा जैविक किंवा अजैविक, तसंच बायोटिक, एबायोटिक, प्लांट्स, ॲनिमल, फिश, बर्ड्स वगैरे असं. आणि भूगोलामध्ये टिंबची चिन्ह असतात. आता विमानतळ आहे, तर विमानतळासाठी चिन्ह आहे विमानाचं. त्यामुळे अशिक्षित माणसालाही कळू शकतं की बाबा इथे विमानतळ आहे. तर टाउन, खाण किंवा राजधानी हे पॉइंट सिम्बॉल झाली. लाईन सिम्बॉल जे आहेत ते निळी रेष म्हणजे नदी, लाल रेष म्हणजे रस्ता, तर बाउंड्री, पाईपलाईन. त्यानंतर हे डेझर्टला टिपके टिपके दिले, किंवा हिरवा रंग हे जंगल झालं, निळं हे पाणी झालं. तर हे पहिल्या प्रकारचं जे स्केल आहे, तर ते एकदम बेसिक आहे आणि क्रूड आहे, पण ते लक्षात ठेवायला सोपं आहे. म्हणजे फक्त आपण नावाप्रमाणे त्याचं वर्गीकरण केलं तर त्याला दॅट इज अ नॉमिनल स्केल. नाउ वी गो टू द नेक्स्ट टाइप ऑफ स्केल. Now this is the second one. It is that, as the name indicates, ordinal scale. So ordinal starts with O. O is order. So in earlier one, it was possible. Say we had taken three colors: red, green, yellow. Now you can change the order in the earlier scale: yellow, green, red, or any order. So, but here what we have done is there is some order. For example, airport. So large airport, international airport, national airport, and regional airport. Here you will find that the size of the aeroplane is decreasing and the color of the aeroplane is also changing. So red one is for the international, black one is for the regional. So distinction between the international, national, and regional airport, it becomes very clear. So just instead of showing all aeroplanes by all airports by same symbol, here we have used different symbols of different sizes to differentiate between the international, national, and regional airports. So like that, for line symbol also, thick line is used to represent expressway, while the thin line is used for the major or local roads. Similarly, drainage, boundaries, then soil qualities also. If it is good, then dark color is used. If it is poor, then light color is used. So you have nominal scale, the primary say. Now we have literate. For example, say a person can be illiterate or literate. Then you have primary education, secondary education, higher secondary, graduation, and post graduation. So here you will find there is some order in that. So this becomes the example of the ordinal scale. ऑर्डिनल स्केलमध्ये आपण लक्षात घेतलं की ऑर्डर काही याच्यात एक क्रम आहे. जसं आता अडाणी आहे किंवा शिक्षित आहे, तर शिक्षित आहे तर कुठल्या टप्प्यापर्यंत शिक्षित आहे? प्राथमिक शिक्षण झालंय का, माध्यमिक आहे का, उच्च माध्यमिक आहे का, पदवीपर्यंत का, पदव्युत्तर शिक्षण झालंय, तर हे ह्याच्यात आपल्याला क्रम. तसंच इथे आपल्याला दिसतं की विमानतळ आपण बघितले पॉइंट सिम्बॉल मध्ये, तर 3 विमानतळे. आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी आकार मोठा आहे आणि स्थानिक विमानतळासाठी आकार लहान आहे. तसंच आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी आपण लाल रंग वापरला, तर स्थानिक विमानतळासाठी आपण काळा रंग वापरला. तसंच रस्ते, हा जो हायवे आहे, एक्सप्रेसवे आहे, त्याच्यासाठी रुंद किंवा जास्त जाड काळी लाल रेष वापरते.
तर थोडी बारीक रेष ही मेजर प्रमुख रस्त्यांसाठी आणि स्थानिक रस्त्यांसाठी अजून बारीक. जसं मृदा जी आहे त्याची क्वालिटी चांगली असेल तर तिला डार्क रंग आहे आणि क्वालिटी खराब असेल, गुणवत्ता खराब असेल तर पुअर म्हणजे फिका रंग. तर अशा प्रकारे फक्त त्याच्यातल्या वेगवेगळ्या ऑर्डर जी आहे, क्रम आहे, हा आपल्याला ह्याच्यात दिसतो. आधीच्या ह्याच्यात आपण क्रम लक्षात घेतला नव्हता. म्हणजे ह्याच्यामध्ये काय होतं, वर्गीकरण पण होतं, शिवाय आपल्याला क्रम घेतो. आता आधीच्या ह्याच्यात आपण एअरपोर्ट्स काय केलं होतं, सगळ्या प्रकारच्या एअरपोर्टना एकच चिन्ह होतं. त्यामुळे त्यातला आपल्याला आतला फरक कळत नव्हता. पण ह्याच्यात आपल्याला चिन्हाच्या आकारात फरक केला, चिन्हाच्या रंगात फरक केला. त्यामुळे मोठं कुठलं, लहान कुठलं हे कळू शकतं. म्हणजे पहिल्यापेक्षा हे प्रमाण जे आहे ते अधिक उपयुक्त आहे. ह्याच्यापेक्षा तिसऱ्या क्रमांकाचं उपयुक्त आहे आणि त्याच्यापेक्षा चौथ्या क्रमांक. तर असं टप्प्याटप्प्याने ही प्रमाणं आपल्याला जास्त उपयुक्त आहे. सो this scale is more useful than the nominal scale, but third scale which we are going to see, that interval scale, is still more useful. So in this one interval scale, you'll find that even though there is a order, there is a specific interval. Say numbers are not only the sizes are different, but along with size there is some specific number, and say circles or even the parts, etc. And then that is why it becomes more specific and more useful. For example, these are the example. What is your family income? So you get a exact number, and that then you can place that particular family in that particular order. Similarly, what is the temperature of your city? So accordingly, when we classify different cities, then you can, according to the temperature, you can put that city in that order at particular place. Now, for example, specific interval between each of rate your experience. Now, when you use say WhatsApp or even other this thing gadgets, etc., then sometimes they send you this type of question, that is rate your experience, whether you are unsatisfied or satisfied. So 1 means very unsatisfied and 10 means very satisfied. So this type of scale is called as a interval scale, because there is a specific interval between one variable to the other. इंटरव्हल स्केल मध्ये आपण काय केलं, की पहिलं आपण बघितलं होतं त्याच्यामध्ये फक्त सर्कल दिली नॉमिनल स्केलमध्ये. ऑर्डिनल स्केलमध्ये आपण काय केलं, सर्कलच्या आकारात बदल केले. आता आपण तिसऱ्या टप्प्यावर आलो. तर इंटरव्हल स्केलमध्ये आपण काय करतो, ते सर्कलच्या आकारात बदल तर केलेच, पण त्याच्याबरोबर त्याला मूल्य दिलं, की किती लोकसंख्या इथे आहे, किती इथे कमी, किती आहे. त्यामुळे हे पहिल्या 2 पेक्षाही जास्त अचूक झालं आणि त्याचा आपल्याला सांख्यिकी ह्याच्यात उपयोग करून घेता येतो. आणि तसंच तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न किती आहे किंवा तापमान किती आहे शहराचं, तर हे सगळं आपल्याला इंटरव्हल स्केलमध्ये घेता येतं. तसंच एक आपण कुठलं उत्पादन खरेदी करतो किंवा WhatsApp वापरता किंवा ह्याच्यात, तर त्यावेळी तुम्हाला तुमचा फीडबॅक जाणून घ्यायचा असतो, तुमचं मत जाणून घ्यायचं असतं. तर असा एक प्रश्न ते देतात, की तुम्हाला रेट युअर एक्सपिरियन्स, तुम्हाला हे कसं वाटलं? की तुम्ही समाधानी आहात का? तर खूप समाधानी असाल तर 10 नंबरवर टिक करा. जर अजिबात समाधानी नसाल तर 1 नंबर, म्हणजे 1 ते 10 तुम्हाला दिसेल, की त्याच्यातल्या चढत्या क्रमाने ते वाढत जातं सॅटिस्फॅक्शन, आणि 9 पेक्षा 10 म्हणजे खूप समाधानी. पण तुम्हाला वाटत असेल खूप समाधानी नाही, थोडंसं किंचित म्हणजे एक 90% समाधानी, तर तुम्ही 9 वर क्लिक करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला इंटरव्हल स्केलमध्ये आपल्याला वेगवेगळ्या ह्याच्यात फरक मिळतो. तर आपण आता शेवटचं स्केल बघूया. 0. So this is a ratio scale, and you'll find this is the most sophisticated scale. The two important points, this produces the order of variable that we have seen in the earlier scale also, interval scale. Plus, it makes the difference between the variables. This is very important. We can directly compare variables, different two variables in this scale, and along with that, information about the value of the truth zero. So these two things are very important in this particular scale. For example, this is the example of ratio scale. How many vada pav can you eat a day? Okay.
एक दिन में कितना वड़ा पाव खा सकते हैं? 1 से 2, 2 से 3, 3 से 4, 4 से 5, more than 5. Now in this example, there can be 0 vada pav, which means no vada pav at all. So if you haven't eaten any vada pav, that means 0 vada pav. So in this particular ratio scale, there is a value of true 0. So that point is important. So two things are important. One is that you are able to compare any two variables in the this set, and it has got a value of true 0, which is not there in the earlier scale, and that is why this becomes more scientific, more sophisticated, and this can be used for many statistical and mathematical analysis. आपलं रेशो स्केल जे आहे हे सगळ्यात उत्तम आहे. हे चौथं आहे स्केल, आणि त्याच्यामध्ये काय आहे की हे जे व्हेरिएबल्स आहेत, आपल्याला दिलेल्या संख्या आहेत, ह्या क्रमाने आपण त्या मांडू शकतो. म्हणजे आपण ऑर्डर स्केलमध्ये आणि इंटरव्हल स्केलमध्ये बघितलं. पण त्याचबरोबर त्याच्याबरोबर आपल्याला ह्याच्यातल्या आकडेवारीत दिलेल्या कुठल्याही दोन संख्यांची डायरेक्ट तुलना करणं शक्य होतं. आणि ते का शक्य होतं? कारण त्याच्यामध्ये एक 0 ची व्हॅल्यू अंतर्भूत असते. तर ते हे एक आपण उदाहरण बघूया, की तुम्ही एका दिवसाला किती वडापाव खाऊ शकता. ते 1 ते 2, 2 ते 3, 3 ते 4, 4 ते 5 आणि 5 पेक्षा जास्त. आता इथे या उदाहरणात आपल्याला दिसेल, की तुम्ही 0 वडापाव घेतला, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला वडापाव दिलाच नाही किंवा तुम्ही खाल्लाच नाही. तर त्याचा अर्थ 0 वडापाव असा होऊ शकतो. म्हणजे 0 ची व्हॅल्यू ह्याच्यामध्ये आपल्याला अंतर्भूत आहे, आणि ते आपण थोडंसं पुढे बघूया. नेक्स्ट स्लाइड. So example of ratio scale. So you have weight of a person or height of a person. So because of the existence of true zero value, this is very important. Ratio scale does not have negative value. Can we have so we normally say zero figure, but that doesn't means where a person which is very thin, he is called as a zero figure, but that is not true. And so say weight, height, there cannot be negative weight or negative height. So what is your weight in kilogram? Less than 50 kg, 50 to 70, 70 to 90, more than 90. Ratio scale is very useful in mathematical and statistical analysis. So addition, subtraction, multiplication, division, all variables is possible, and mainly because it has got absolute zero. So you'll have to remember this. म्हणजे ह्याच्यामध्ये रेशो स्केलमध्ये सगळ्यात दुसरी महत्वाची उदाहरणं म्हणजे वजन आणि उंची. मग ह्याच्यामध्ये आपल्याला असं दिसेल की ट्रू व्हॅल्यू म्हणजे वजन हे आपण झिरो फिगर असं म्हणतो, पण ते असं बोलण्यातलं आहे. म्हणजे बारीक माणसाला आपण तसं म्हणतो. तसं रेशो स्केलमध्ये निगेटिव्ह व्हॅल्यू असणार नाहीये. म्हणजे तुमचं वजन किती आहे? 50 किलो आहे, 50 ते 70, 70 ते 90 किंवा 90 पेक्षा जास्त. आणि त्यामुळे ह्याच्यात 0 असल्यामुळे आणि त्याच्या कुठल्याही 2 संख्याची तुलना करता येत असल्यामुळे सगळ्या सांख्यिकीय किंवा गणिती तंत्रामध्ये उदाहरणार्थ बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार किंवा इतर काही हे सगळं आहे, त्याच्यामध्ये ह्याचा वापर केला जातो. तर ह्या 0 चं ह्याच्यामध्ये फार महत्व आहे, आणि म्हणजे आतापर्यंतच्या चारही स्केलमध्ये हे स्केल सगळ्यात उत्तम मानलं गेलेलं आहे. आपण पुढची स्लाइड बघूया. So Kelvin scale of measurement of temperature is the best example of ratio scale. So here you will find this is Kelvin and there is a 0. So here and this is the Kelvin temperature, this is Celsius temperature, centigrade, then Fahrenheit. So Kelvin scale possesses true 0 point. So this is true 0 point, absolute 0. It means that when 50 degrees of temperature is not twice hot as temperature of 25 degrees on Celsius and Fahrenheit temperature scale. So difference of here it is 50 is twice of 25, but temperature of 25 is not twice as that of 50 degree on Fahrenheit scale and Celsius scale, but it is there on the Kelvin scale, and that is why Kelvin scale is considered as the example of the ratio scale. So in Kelvin scale, 50K is twice as hot at 25K because of the presence of two zeros. So 0 is the common base
on which you can compare these two values, and that is why Kelvin scale can give you the proper difference between 50 and 25 in the form of ratio scale. ह्याच्यामध्ये आपण 3 तापमापक आहेत, फॅरनहाइट तापमापक, सेंटीग्रेड सेल्सिअस आणि केल्विन. तर केल्विनचं वैशिष्ट्य असं की त्याला ह्याच्यामध्ये 0 आहे, ट्रू 0 पॉइंट आहे, आणि त्याच्यामुळे केल्विन स्केलवर आपण 50 डिग्री सेल्सिअस तापमान बघितलं, 50 डिग्री केल्विन तापमान बघितलं आणि 25 डिग्री बघितलं, तर 25च्या बरोबर दुप्पट 50 आहे. त्यामुळे 25 केला जेवढं तापमान असेल त्याच्या बरोबर दुप्पट तापमान 50 केला असेल, हे आपल्याला फक्त केल्विन मध्ये मिळतं. पण आपल्याला तो फरक जो आहे 50 आणि 25 ला फरक हा सेल्सिअस मध्ये मिळत नाही किंवा फॅरनहाइट मध्ये मिळत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये तो, कारण तिथे ऍब्सोल्यूट 0 पासून ते रीडिंग घेतलेलं नाहीये. त्यामुळे केल्विन प्रमाण जे आहे हे रेशो स्केलचं उत्तम उदाहरण मानलं जातं. So next. So this is a comparative chart which where you have nominal scale, ordinal scale, interval scale, and ratio scale. So sequence of variables is established. Nominal scale there is no sequence because say suppose colors are given and red, blue, etc. So which one will you put first? नॉमिनल स्केल मध्ये आपण जर रंग दिले, हिरवा रंग, पिवळा रंग, निळा, तर पहिला कुठला ठेवणार? हिरव्याला पहिला ठेवला तर लालला राग येईल, पिवळा पण रागवेल. म्हणजे आपण तसं करू शकत नाही, कुठला आधी कुठला नंतर हे ठरवू शकत नाही, म्हणून इथे डॅश आहे. मग ऑर्डिनल स्केल ऍज द नेम इंडिकेट्स, so we can establish the order or that is one after the other. Even interval scale we put the order as well as we give the values, so it becomes more specific. And ratio scale also you can put the order. ह्या तिन्ही ह्याच्यामध्ये आपल्याला क्रमाने संख्या लावणं शक्य होतं, तर ते पहिल्या ह्याच्यामध्ये म्हणजे ऑर्डर लावता येते ह्या तीन ह्याच्यामध्ये. Now mode. The mode हा जो शब्द आहे, the mode means this word is derived from French word la mode. Now what is la mode? La mode means fashion. So what is fashion? When many people are doing the same thing, same type of dress and same type of this thing, then we call it as a fashion. When individual person is doing something different, we never call it as a fashion. हे एकाच माणसाने आपण काहीतरी केलं, आपण त्याला वेडेपणा म्हणतो. पण ते सगळ्यांनी केलं की फॅशन. आता डोक्याचं चकोट करायची एक फॅशन आली आहे. मग ते सगळ्यांनीच केलं तर त्याला चांगलं म्हणतात. पण जे एकाने केलं असतं पूर्वीच्या काळी तर त्याला वेड्यात काढलं असतं. फाटलेले जीन्स आहेत. तर पूर्वी फाटलेले जीन्स म्हणजे खराब मानायचे, दारिद्र्याचं लक्षण मानायचे. पण आता फाटलेली जीन्स म्हणजे फॅशनचं श्रीमंतीचं लक्षण मानलं जातं. तर तसं सगळेजण करतात. सो मोड मीन्स बेसिकली that value, which value is frequently occurring in the data, that is mode. आणि बहुलक म्हणजे काय? त्या आकडेवारीत येणारी सर्वात जास्त वेळा येणारी संख्या. म्हणजे जसं फॅशन अनेक लोक एका वेळी ते स्वीकारतात, तसं मोड मध्ये म्हणून तो शब्द त्याच्यावरनं आलेला आहे, ला मोडवरून मोड झालं. तर इथे आपल्याला दिसेल की रंगाच्या बाबतीत आपण म्हणू शकतो. समजा आपल्याला दिले वर्गातल्या मुलींनी कुठल्या रंगाचे ड्रेस घातलेले आहेत, तर लाल रंगाचा ड्रेस समजा 7 मुलींनी घातला आहे, हिरव्या रंगाचा ड्रेस 5 मुलींनी घातला आहे आणि बाकीचे रंग. तर आपल्याला सगळ्यात जास्त रंगाचा ड्रेस घातला आहे तो कुठला? लाल. तो 7 मुलींनी घातला. म्हणजे त्याच्यावर ते मोड झालं. म्हणजे व्हॉट इज मोड इज नॉट नंबर 7, बट बिकॉज 7 गर्ल्स आर वेअरिंग रेड कलर ऑफ ड्रेस, we can say that as per the mode, red color is the favorite color of girl student. म्हणजे मुलींना लाल रंगाचा ड्रेस आवडतो. म्हणजे लाल हे बहुलक झालं. रेड इज मोड, नॉट द नंबर 7. नंबर 7 इज how many times that has occurred. So in the similar manner we can find out the mode for ordinal scale, interval scale and ratio scale. In median you will find that the order is possible. Median is middle number. Now if we cannot put the numbers in order, how can we put the middle number? How can we find out middle number? So that is not possible.
आपल्याला जर क्रमच लावता येत नाही, तर मग त्यातला मधला आपण कसा शोधणार? आणि त्यामुळे आपल्याला नॉमिनल स्केलमध्ये, मीडियनमध्ये आपल्याला काही करता येत नाही. बट इन ऑर्डिनल, इंटरव्हल अँड रेशो स्केल वी कॅन फाइंड आउट द मीडियन. म्हणजे आपल्याला ते करणं शक्य होतं. Then mean you will find. Mean again, ordinal scale, interval scale and ratio scale, finding out mean is possible totally. Then ह्या आपल्याला मीन सरासरी जी आहे ती आपण ह्या दोन स्केलची काढू शकतो. त्यानंतर डिफरन्स बिटवीन व्हेरिएबल कॅन बी इव्हॅल्युएटेड. इट इज पॉसिबल only in interval scale and ratio scale. Then again you will find multiplication, addition, subtraction possible in these two, and multiplication division of variables possible only in ratio scale, and absolute zero is only here. So here you will find that ratio scale fulfills all conditions but not the other scale. Okay, and that is why you will find ratio scale is much useful, because you can do all these things. Plus the greatest advantage of ratio scale is that it has got absolute zero that you have to. म्हणजे रेशो स्केलचा सगळ्यात मोठा फायदा काय, की ॲब्सोल्यूट झिरो आहे. त्यामुळे आपल्याला तुलना करणं त्या कुठल्याही दोन घटकांची हे सोपं होतं आणि अधिक अचूक होतं. आणि त्यामुळे सगळ्या संख्याशास्त्रीय पद्धती किंवा मॅथमॅटिकल मेथड्स ह्या आपण रेशो स्केलला वापरू शकतो. आणि हे त्यातल्या त्यात सगळ्यात बेस्ट स्केल आहे आपण मोजण्याच्या. आपण पुढच्या स्लाइड. So now we come to the next topic, that is symbolization and representation of interrelation. So symbolization means we prepare symbol. So as I said earlier, in China there is saying that one picture is equivalent to 1,000 words. So when we convert the information into picture, diagram or symbol, it becomes very attractive. So we have taken example of the airport. So the symbol or the shape of the aeroplane easily indicates that it is something related to aeroplane on the ground. It is an airport. Even the illiterate person is able to understand that, and that is why symbolization is very important topic. And now with the help of computer, it has become the easiest topic. I mean, what you have to learn is, say, when you purchase new motorcycle or new car, you try to learn the technique, that is how to operate that and so on. And once you understand that, then you can enjoy a car ride with full this thing and without any tension. In the similar manner, once you learn how to use computer, and the different techniques are already inbuilt in the computer, which will help you to symbolize your data or uh, prepare different types of symbols. So this topic is very easy, and you'll have to just I'll just go through it. ही चिन्ह जी आहेत ती आपल्या ह्याच्यामध्ये पूर्वी हे फार कठीण होतं. हाताने चिन्ह काढायची म्हणजे फक्त एक्सपर्ट माणसंच करू शकत होती. पण आता कॉम्प्युटर क्रांतीमुळे इतकं ते सहज शक्य झालं आहे, की कॉम्प्युटरमध्ये सगळं दिलेलं आहे. तुम्ही जेव्हा नवीन स्कूटर घेता, गाडी घेता, तर ते तुम्ही वापरायला थोडंसं शिकता, कसं काय वापरायचं, आणि मग एकदा शिकलात की तुम्हाला त्याच्यातनं सफरीचा आनंद मिळू शकतो. तसं तुम्ही कॉम्प्युटरमध्ये काय बेसिक आहे हे तुम्ही जर लक्षात घेतलं, तर ह्या टॉपिक अजिबात कठीण नाही, की तुम्हाला त्याच्यात फक्त जाऊन क्लिक करायचे की तुम्हाला हव्या त्या आकाराचं ते चिन्ह त्या स्वरूपामध्ये मिळू शकतं. आणि चिन्हाच्या बाबतीतलं महत्त्वाचं असं आहे, की असं म्हटलं जातं चिन्हमध्ये, की एक चित्र हे 1000 शब्दांबरोबर आहे. आपण 1000 शब्दात जे सांगू शकत नाही, ते एक चित्र ते प्रभावीपणे. आता आर के लक्ष्मण यांची जी कार्टून्स होती, ती लोकांना इतकी आवडायची, की ते एक कार्टून म्हणजे 1000 काय लाखो शब्द लिहिले तरी तो मेसेज सांगू शकणार नाही. तेवढा तो मेसेज एक कार्टून त्याच्यातनं द्यायचं. तर त्याप्रमाणे सिम्बॉल जे आहेत, हे आपल्याला खूप महत्त्वाची ठरतात. कारण शेवटी आपलं काम, नकाशाचं काम कसं आहे, की जी किचकट माहिती आहे, आकडेवारी, ही लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, आणि ती पोहोचण्यासाठी ह्या चिन्हांचा वापर हा अधिक चांगल्या प्रकारे केला जातो. तर आपल्याला फक्त हे बघत जाऊया आपण, त्याच्यामध्ये फार एक्सप्लेनेशनची आवश्यकता नाही. So these are different spacing. Say here you will find spacing is less, spacing is more. These are point symbol, then the line symbol.
So there is a more spacing, less spacing, similarly defined. So this is about the size, how the point size varies, line thickness of the line varies, then area and so on. And this is the height region. So these are the different techniques or different ideas, and with the help of computer, it has become very easy. So who doesn't have a drawing skill can also prepare these symbols with the help of computer. हे कॉम्प्युटरच्या साह्याने आपल्याला याच्यातलं वेगवेगळे फरक करता येतात. इथे फक्त कसे फरक केले ते दाखवलेले आहेत आणि त्यामुळे चिन्ह काढायला तुम्हाला ड्रॉइंग यायलाच पाहिजे असं नाही. फक्त कॉम्प्युटर कसा वापरायचा हे कळलं की तुम्ही ही चिन्ह तशी तयार करू शकता आणि तुमच्या उद्देशानुसार त्याचा वापर करू शकता. आणि नकाशाचा मुख्य उद्देश हाच असतो की आपल्याला ते लोकांपर्यंत जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे पोहोचता यावं आणि त्यासाठी आपण ह्या चिन्हांचा वापर करतो. आपण नुसतं बघत जाऊया. सो दिस इज द नेक्स्ट वन कॅटेगरी पॉइंट लाईन अँड सो ऑन. सो शेप देन अरेंजमेंट हे आपल्याला फक्त वेगवेगळ्या प्रकारे कसं केलंय ते लक्षात घ्यायचंय. त्यानंतर व्हॅल्यू ह्यू त्याच्या कलर शेड मधला फरक, त्यानंतर लाईटनेस अँड सॅच्युरेशन कसं झालेलं आहे ते आपल्या लक्षात येईल. हॅलो फ्रेंड्स, now we are going to deal with the designing of a questionnaire. So questionnaire actually it contains many questions, and this is a excellent tool for the collection of data in the field. I think you can administer this questionnaire by taking the printed sheet with you when you go to the field, or you can send it via post, email, and so on. So, but designing questionnaire is a very skill, and you'll have to design it properly. Actually, there should be logical sequence in the questions which you design. Along with that, your concept should be very clear. Your wording should be very simple. You should not use complicated words, and there should not be any type of statement or words which will hurt the feeling of person, or it can create a social problem and so on. So you'll have to take precaution, and then you can collect lot of information, and there are different methods also of designing questions. With the help of that you can design question, but one precaution is that is while asking questions, you'll have to see the when you go to that particular area, and then you ask questions, that you should use some common sense. For example, say if there is a question in the questionnaire, that is what type of vehicles you have, say for example car, truck, and so on. And if you have gone to a small hut where the person appears to be very poor, so it will be very insulting or absurd to ask him, that is how many cars you have or truck you have, something like that. So with a little common sense you'll have to ask the question. So designing questionnaire is a also skill, and with practice you can do it quite easily. Along with that, before you administer the questionnaire, final questionnaire, normally a pilot survey is carried out. Now, what is a pilot survey? That is, you design a questionnaire and then you test it in the field for, I mean, you take 5, 6 interviews along with that questionnaire, so that you come to know that whether the questions are repeated, questions are absurd, or any particular point is missing, and so on. So pilot survey helps you in that, and then you modify your original questionnaire, and then you print it and get the information. So this is a rather very interesting topic, and we will just go through the slides that how this is one example is given where the population characteristics of the people who live in the village, that is how to collect the information about that is mentioned here. So we will go through this question. प्रश्नावली जी आहे तर त्याच्या साहाय्याने आपल्याला
वेगवेगळी माहिती गोळा करणं सोपं होतं. म्हणजे आपण प्रायमरी डेटा गोळा करतो. तर ती प्रश्नावली डिझाइन करताना आपल्याला काही गोष्टींचं पथ्य पाळलं पाहिजे. ते म्हणजे आपण जे प्रश्न विचारू त्याच्यामध्ये एक लॉजिकल सिक्वेन्स आपल्याला पाहिजे. तार्किक ह्याच्या पहिल्यानंतर दुसरा, तिसरा असे ते प्रश्न आपण तिथं बोलत जातो, तर गप्पा मारतो. तशा प्रकारे प्रश्न आपल्याला विचारता आले तर ते प्रश्नावलीचं काम मुलाखत घेण्याचं काम सोपं होतं आणि समोरच्या माणसालाही अवघडल्यासारखं वाटत नाही. दुसरं असं की प्रश्नावलीचे प्रश्न घालताना ते खूप किचकट असू नये. तर साधी सोपी छोटी छोटी वाक्य असावीत की ज्याचा अर्थ तुम्हाला किंवा त्यांना पटकन सहज कळू शकेल. तसंच कुठल्याही धर्माबद्दल, जातीबद्दल किंवा एखाद्या त्या माणसाला मानसिक त्रास होईल अशा प्रकारे प्रश्न या ह्याच्यात विचारले जाऊ शकत नाही, जाऊ नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रश्न काही जरी असला तरी कॉमन सेन्स वापरून साधारण आपल्याला आपण जिथे आहोत तिथे काय परिस्थिती आहे ह्याचा विचार करून प्रश्न विचारायचे. म्हणजे जसं एखाद्या प्रश्न दिलेला आहे की तुमच्याकडे किती गाड्या आहेत किंवा मोटरसायकली आहेत आणि तुम्ही असं एखाद्या घरात गेलाय की जिथे त्यांना 2 वेळचं जेवणही मिळायची पंचायत आहे. तर अशा माणसाला तुझ्याकडे किती गाड्या आहेत असा प्रश्न विचारणं म्हणजे त्याला दुखावण्यासारखं आहे किंवा सगळं दिसत असूनही आपण मुद्दाम असं करतोय असं हे होण्याचा संभव असतो. म्हणून असे प्रश्न आपल्याला टाळले पाहिजे. एक थोडा विनोदाचा भाग म्हणून प्रश्नावलीच्या बाबतीत एक विनोद सांगितला जातो की असाच एक सांगकाम्य होता. म्हणजे त्याला पैशासाठी प्रश्नावली दिली होती आणि माहिती गोळा करायचं काम दिलं होतं. त्याला त्या प्रश्नातलं ओ माहित नव्हतं. फक्त प्रश्न विचारायचे एवढंच माहित होतं. तर तो गेला एका घरामध्ये एका बाईंचा इंटरव्ह्यू घेत होता आणि त्यांनी विचारलं की तुमचं लग्न झालंय का? तर त्या बाईंनी सांगितलं नाही झालंय. तर त्याच्यानंतर दुसरा प्रश्न होता तुम्हाला मुलं किती? ह्याने तो प्रश्न विचारला तुम्हाला मुलं किती? त्या बाईने फाडकन थोबाडीत दिलं आणि त्याला तिथनं यायला लागलं. मग तो गेला की असं-असं झालं त्याने सांगितलं. तर ते म्हणाले असं नको, आधी हवं तर विचार तुम्हाला मुलं किती? असं मग ते थोडंसं सोपं जाईल. मग दुसरीकडे गेला दुसऱ्या घरात आणि मग त्याने विचारलं तुम्हाला मुलं किती? तर त्या बाईने सांगितलं 3. मग त्याने तो पहिला प्रश्न विचारला, तुमचं लग्न झालंय का? परत त्या बाईने थोबाडीत म्हटलं. हे सांगायचा उद्देश असा की आपल्याला प्रश्न विचारताना थोडंसं तारतम्य बाळगलं पाहिजे आणि कशा पद्धतीत कुठे प्रश्न विचारायचे हे जर आपण केलं तर आपल्याला ह्या सगळ्या प्रश्नावलीतनं खूप चांगले हे मिळेल. परदेशात तर असा प्रश्नावली तयार करणं किंवा त्याचा सर्व्हे घेणं याच्यासाठी खास माणसं असतात आणि त्यांच्या कौशल्यानुसार त्यांना चांगला पगारही मिळतो. So let us rapidly go through these questionnaire which is designed for the collecting population characteristics of a village. So first is the size of family in the household. These are serial number, household that is total number of person, and then numbers in the family. So this is categorical information and total sample size. So will become easy for us to process this in हे असं टॅब्युलर फॉर्ममध्ये केल्यामुळे आपल्याला नंतर ही माहिती प्रोसेस करायला सोपं जाईल. त्यानंतर एज अँड स्ट्रक्चर, एज सेक्स स्ट्रक्चर, मेल फिमेल एज ग्रुप्स आहेत त्याच्यामुळे ते बरं पडेल. सो वी गो टू द नेक्स्ट स्लाइड. So this is about the literacy level and level of education. Then employment status and income level of the family. We have a level of education and monthly income. So illiterate primary up to 10th and so on. Then you have religion. So different religion coding. So we can put accordingly. So 1 for Hindu, 2 for Muslim and so on. हे आपल्याला त्या धर्मानुसार त्यांचे क्रमांक जे आहेत ते आपल्याला तिथे टाकता येईल की त्या घरात कुठल्या धर्माचे लोक आहेत ते आपल्याला त्याच्यानं कळू शकतं. Then you have structure of the house, area of the sanitation facility. So कच्चा house, sanitation, पक्का house. And so WC in the house. घरात टॉयलेट आहे का? घर कच्चं आहे का? सॅनिटेशन आहे का? पक्का हाऊस आहे का? त्याच्यामध्ये टॉयलेटची सोय आहे का? ओपन डेफिकेशन म्हणजे लोकांना टॉयलेटसाठी बाहेर जायला लागतं का? अशी सगळी माहिती आपल्याला म्हणजे हे नंबर आपल्याला
त्या ठिकाणी भरता येईल. म्हणजे त्याचं स्पष्टीकरण इथे दिलेलं आहे. आणि अवेलेबिलिटी ऑफ मेडिकल फॅसिलिटी, इथे विलेजचं नाव येईल, प्रायमरी तर ते कुठलं आहे, त्याचं आहे का नाही, फॅमिली प्लॅनिंगचा कुटुंब नियोजनाचा वापर केला जातो का नाही, हे आपल्याला इथे कळू शकेल. नंतर वी हॅव मेन फ्युएल यूज फॉर कुकिंग, घरातील जेवण करायला काय वापरतात, एलपीजी आहे, बायोगॅस आहे, केरोसिन, हे सगळे ऑप्शन दिलेले आहेत. कावडंग, गोवऱ्या वापरतात का, टाईप ऑफ रेसिडेन्स, प्लेस ऑफ ओरिजिन, कुठनं आलेले असतील तर वेगळ्या प्रकारचं नेचर ऑफ रेसिडेन्स, मेंटेनन्स कॉस्ट किती आहे, प्लेस ऑफ ओरिजिन, जर मायग्रंट असेल तर दुसऱ्या ठिकाणाहून आले असतील तर मग त्याच्यात मायग्रंट त्यांचं बिहारवरून आले का युपी वरून आले ते आपल्याला ते कळू शकेल. You have household amenities, so these are different amenities. So if they have fridge, then you'll have to put number 6 over here. uh, then drinking water facilities, so पाणी कुठून आणतात, so it is private, public, hand pump, any other, so this number you can let to mention. अशा प्रकारे आपण हा प्रश्नावली भरू शकतो. Then you have facility method of drinking water purification. So which are the different types? हे कुठल्या प्रकारचे आहेत तुमच्याकडे, पाणी उकळून पिता का, फक्त कापड लावून गाळून घेता, अशा प्रकारे आपल्याला कळतं. एज्युकेशनल मटेरियल म्हणजे मॅगझिन्स येतात, न्यूजपेपर, एज्युकेशन, इंटरनेट बघता का, तर हे आपल्याला येथे कळू शकतो. So here it is occupation of the family member and income in rupees. So this grade code is given ABC and number is, these are activities. So whether the persons in the family are involved in a particular, say if they are involved in farming, then we can put 1. And if their income is between 60,000 to 1 lakh, then we put B. हे आपल्याला या कोडिंगचा वापर हा इथे करायचा आहे. तर त्याची शेती असेल तर 1 नंबर, उत्पन्न 60,000 ते 1 लाख असेल तर बी असं आपल्याला इथे लिहायचं आहे. So do you have agricultural land? Yes, no. And if no, then skip number 17. नो असेल तर हा पुढचा प्रश्न विचारू नका, अशी सूचना दिलेली आहे. ते आपल्याला हे करता येईल. आणि इथे त्या ह्याच्यातलं फील्ड, हाऊ मच ॲग्रिकल्चर लँड यू हॅव. So that is given, and annual income in rupees, and which fertilizers you are using. So all this is related to agriculture field. So if you doesn't have agriculture land, then you need not ask this question. तुमच्याकडे जर शेतजमीनच नसेल तर 17 नंबरचा प्रश्न विचारायची आवश्यकता नाही, ते इथे दिलेलं आहे. Irrigation facilities, yes or no? If no, skip question 18. The types of irrigation. So this question is related to this one. If the answer is no, then you need not ask this question. म्हणजे जर हेच नाही, जलसिंचन सुविधा नाही, तर मग ती कुठल्या प्रकारची आहे विचारण्यात अर्थ नाही, तो हा प्रश्न आपल्याला गाळायला लागेल. So friends, thank you very much, and this is very interesting topic. So all topics are easy. In this topic we have seen the nature of this spatial data, statistical data, and primary data, secondary data. Then we saw different types of scale: nominal scale, ordinal scale, interval scale, and ratio scale. And if you can remember that it easily, this paper is very scoring, and you can score very good marks if you know the technique, and because it is all objective. So friends, best of luck to you for your exam and your future also. Thank you very much.